खाली घेऊन आणि उभा राहतो एक ड्रायव्हर आणायला लागेल त्याला सांगा गावाचं आम्ही तिथे सोडू आम्हाला पण खाली तिथे देऊन जावं गाडी मी वातावर निघून जाईल तुम्ही बसा इथे बोलू अपना सब एक ही जगह पे बैग रख दो दोस्त बैग हाँ एक जगह पे रख दो इधर किधर भी रखो इतना आदमी इधर मत करो क्या कर रहे हो यार भाई त्यांना बाजू सांगितलं त्यांच्या एकाला दोन लोकांना सांगितलं सुनील सुनील हा म्हणायचं मी त्याच्या आयडिया क्यों नहीं देते तुम क्या ये रंगा हो रहा है बराबर है भाई स्विमिंग कॉस्ट्यूम लाया मैंने पानी ठंडा है अबे उल्टा है ये बैग बैग कौन जा रहा है यार तू जीने से बैग कौन है अच्छा डीएसएल निकाल रहा है अरे चेंज कर रहा हूँ वहाँ पे डीप है क्या? हाँ कहाँ से डीप चालू होता है?